Okay, we can start whenever. तुमचं नाव आणि तुमचं म्हणजे शिक्षण कसं काय वगैरे? माझं नाव वैशाली आहे. मी MA सोशॉलॉजीमध्ये केलं आणि सोशल फील्डमध्ये मला खूप वर्ष झाली, म्हणजे जवळजवळ 17 वर्ष झाली मी काम करते. पण मुलांबरोबर आता म्हणजे खेळगराबरोबर मी 10 वर्ष गेले काम करते. ओके. आणि शाळा तुमच्यासाठी म्हणजे काय महत्त्व ठेवते, किंवा शाळा तुमच्या मनात काय अर्थ आहे त्या शब्दाला? ॲज पर खेळगर त्या तुलनेमध्ये नाही, ओव्हरऑल शाळा. येस. ओके. शाळा ही अशी सिस्टीम असते की जिथे मुलांना शिक्षण मिळतं आणि जिथं पाया असतो, म्हणजे ते का शिकायचं असतं तर तो बेसिक एक पाया असतो. त्याच्यामुळे मुलांनी तिथे जायला पाहिजे. कोणी म्हणजे तो अधिकार पण आहे मुलांचा, तर तो त्यांना मिळाला पाहिजे. फक्त क्वालिटी लेवलचं शिक्षण जे आहे तर ते तिथं ॲक्च्युली मिळणं गरजेचं आहे, की जे आज एज्युकेशन सिस्टीममध्ये नाही होत आणि फक्त पुस्तकी ज्ञानावरती खूप भर दिला जातो. म्हणजे आत्ता खूप कन्स्ट्रक्टिव्हिझम आणि या सगळ्या गोष्टींवरती बोललं जातं, पण ते बोललं जाते पण अजून शिक्षक आणि मुलं यांच्यामध्ये खूप गोंधळ आहे त्या सगळ्या परिस्थितीचा. त्याच्यामुळे शिक्षकांनाही 100% तो रिझल्ट मिळते आणि ते मुलांपर्यंत पण ते पोचत नाही. एकंदरीत मला शाळा म्हटल्यानंतर आत्ता वाटतं. आणि बेसिक शिस्त या गोष्टीवरती जास्ती फोकस केला जातो, पण मुलांची लँग्वेज म्हणजे मुलांना ज्या अडचणी येतात, म्हणजे आत्ता आम्ही ज्या बघतोय शाळेच्या दृष्टीने बघून, तर ते त्याच्यामध्ये असं जाणवतं की मुलं वेगवेगळ्या लेवलची असतात, तर त्या लेवल वाईजचं शिक्षण आपल्या शाळेच्या सिस्टीममध्ये नाही आहे. आणि खूप मुलं एका वर्गामध्ये असल्यामुळे ते शिक्षकांनाही नाही, म्हणजे दोन्ही बाजूनी प्रश्न आहेत. तर त्यासाठी आपल्या सिस्टीममध्ये अशी काही सोय नाही. आणि खेळगरच्या दृष्टीने म्हणजे तुम्ही कसा वेगळा मार्ग का जो आहे तो तुम्ही अजून चांगल्या प्रकारे करायचा प्रयत्न करता? खेळगर हा पालक शिक्षक म्हणजे शाळा आणि पालक यांच्यामधला दुवा म्हणून काम करतं. म्हणजे ज्या शाळेमध्ये ज्या गोष्टी म्हणजे हे पूरक आहे एकमेकांसाठी. मला असं वाटतं की शाळेमध्ये ज्या मिसिंग लिंक्स आहेत तर त्या खेळगरामध्ये काही प्रमाणामध्ये आम्ही त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. त्या 100% आम्हाला यश मिळतं असं नाही, पण तो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो, म्हणून खेळगर आहे. तर खेळगर ॲक्च्युली काय होतं की जे मुलांना जे प्रश्न येतात, म्हणजे बिहेवियरल असेल किंवा एज्युकेशन सिस्टीममध्ये त्यांचा लँग्वेज बॅरियर हा जो प्रश्न असतो, कारण मोस्ट ऑफ आता वस्तीतली जी मुलं असतात तर ती मायग्रेटेड असतात, त्याच्यामुळे त्यांची मातृभाषा काही मराठी नाही. पण इथं आल्यानंतर ते जास्ती प्रेफरन्स मातृभाषेच्या म्हणजे मराठी शाळांमध्ये देतात, तर तिथं प्रश्न येतो मुलांना आणि मग मुले मागे जातात. तर अशा वेळेस मग आपण जास्ती खेळघरामध्ये मराठी आणि गणित असं बेसिक कन्सेप्टवरतीच काम करतो आणि ते थोडं कमी करण्यात, ती मधली जी दरी येतात ती थोडी कमी करण्याचा प्रयत्न करतो. ते चेन मधला ब्रिज. आणि तुमच्या दिवसाचं रुटीन कसं असतं तुमचं सकाळपासून? प्रत्येक 8 तास म्हणजे काही इथे जे काम करतात तर त्यातले काही जण 8 तास आहेत पूर्ण काम करणारे, किंवा काही पार्ट टाईम करणारे पण आहेत. तर याच्यामध्ये बेसिकली आमचं असं की स्वतःचा स्टडी असतो, त्याच्यानंतर मुलांचं जे प्लॅनिंग असतं तर त्याच्यासाठीचा वेळ असतो, काही मटेरियल बनवायचं असेल तर त्याच्यासाठीचा वेळ असतो, आणि 2 तास ॲक्च्युअली मुलांबरोबरचं काम असतं. असं आमचं दिवसभराचं शेड्यूल असतं. ओके. किती तास तुम्ही म्हणला? 2 तास मुलांबरोबर. ओके. आणि शुक्रवार शनिवार हे जास्ती वेळ असतो. ओके. 3 तास ते ॲक्टिव्हिटीज असतात त्यांच्याबरोबर. पण 4 तास जे असतात किंवा 6 तास जे असतात उरलेले, तर ते सेल्फ स्टडीसाठी असतात, मुलांशी जोडून असं. कारण कसं असतं की जे कार्यकर्ते म्हणून काम करतात खेळघरामध्ये, तर त्यांच्याही काही धारणा असतात, किंवा वस्तीमध्ये काम करायचं तर त्या मुलांना समजून घेणं हे जास्ती गरजेचं असतं. आपल्या धारणा आणि मुलांची लेवल किंवा मुलांचं जे बॅकग्राऊंड आहे तर ते समजून घेऊन तिथे काम करायचं असतं, त्या मुलांना समजून घेऊन. तर ती एक लेवल सगळ्यांची एका लेवलवरतीच असायला पाहिजे. आणि खेळघराची जी ध्येय आहेत तर त्या ध्येयांपर्यंत जाण्यासाठी हा सेल्फ स्टडी आणि स्वतःमध्ये पण ते बदल करणं खूप गरजेचं असतं, कारण सगळे वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आलेली लोक असतात म्हणून. Can we switch? Can you sit here? Sure. Sorry. Should she face you or? No, she's talking to you. Okay. I'm not here. तुम्ही कुठले विषय शिकवता? आणि अर्थातच म्हणजे तुमच्यात आणि मुलांच्या पेरेंट्स म्हणजे त्यांना घरी जे बॅकग्राऊंड मिळतं
त्यांच्याशी तुम्हाला कनेक्ट करता येतं का? कारण बरेचदा घरी त्यांना येऊ शकतात की ते शाळेत शिकवतायत ते घरच्यांना पटू शकत नाही, कारण त्यांना बरेचदा समजूही शकत नाही, कारण त्यांना स्वतः शिक्षण नसतं मिळालं. अच्छा, आम्ही म्हणजे जसं मुलांबरोबर काम करतो तर तसंच पालकांबरोबर पण काम करतो. म्हणजे मुलांचे जे काही प्रश्न असतील तर त्याच्या संदर्भामध्ये आम्ही पालकांच्या आमच्या विजिट्स असतात, म्हणजे होम विजिट्स असतात आणि पालकांच्या पण स्पेशल पेरेंट्स मीटिंग, की पालकांनी पण स्ट्रेंथन व्हावं या गोष्टीसाठी. आणि मुलांचं वातावरण जर त्याचं ह्याच्यामध्ये आम्ही हे स्वीकारलेलं आहे, म्हणजे माझं तर फील्ड हेच आहे सोशल फील्ड, त्याच्यामुळे ते ऑलरेडी स्वीकारलं. म्हणजे मी ऑलमोस्ट वस्त्यांमध्ये काम केलेलं आहे, त्याच्यामुळे वस्ती तिथलं वातावरण हे सगळं नवीन आहे. फक्त मुलांची मानसिकता आणि या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला थोडा वेळ लागला, पण 10 वर्ष झाल्यानंतर आत्ता असं वाटतं की आपण कम्फर्ट आहोत त्या सगळ्या गोष्टींबाबत. आणि पालकांचा खेळघरावरती खूप चांगला विश्वास आहे आमचं. म्हणजे पालकांचा वस्तीमध्ये ग्रुप पण आहे की जो ह्या सगळ्या कामातून तयार झालेला आहे. आणि वस्तीमध्ये कुठेही काही प्रश्न आले, म्हणजे इव्हन आम्ही 10 वाजेपर्यंत काम करतो तर आम्हाला कधी अनकम्फर्ट वाटलेलं नाही आजपर्यंत, ते पालकांच्या सपोर्टमध्येच. आणि कुठले विषय शिकवता तुम्ही? विषय मी लाईफ स्किल जास्ती शिकवते, म्हणजे संवाद गट आणि खेळघर उपक्रम म्हणून जो आहे तर तो मी जास्ती बघते. आणि अकॅडमिक जो आहे तर ते टीम आहे आमची, गणिताची टीम आहे, इंग्रजीसाठी व्हॉलेंटियर्स आहेत, तर ते विषय घेतात. पण मी जास्ती करून संवाद गट आणि लाईफ स्किलशी जोडलेल्या ॲक्टिव्हिटी बघते. तुम्ही कुठल्या प्रकारची शाळा म्हणजे शाळेत शिकला? मी मुलींच्या शाळेमध्ये, म्हणजे 4थीपर्यंत मी मुलं मुली असलेल्या शाळेमध्ये शिकले आणि 5वी ते 10वी मी फक्त मुलींच्या शाळेमध्ये शिकले. आणि त्या तुमच्या शिक्षणात आणि ह्या मुलांना मिळतंय ह्या शिक्षणात तुम्हाला कसा फरक दिसतो? भरपूर फरक वाटतो, म्हणजे की आत्ताच्या याच्यामध्ये खूप बदल झालेले आहेत. आणि आधीच्या याच्यामध्ये एक पारंपरिक पद्धत अशी होती की रट्टा मारूनच सगळ्या गोष्टी शिकायच्या किंवा टेक्निक शिकायचं, फक्त त्याचा अर्थ काही समजून घ्यायचा नाही. म्हणजे मला तर असं वाटतं की म्हणजे गणित हा विषय माझ्यासाठी खूप अवघड होता, पण खेळघरामध्ये आल्यानंतर मला तो पूर्ण, म्हणजे त्याच्यातले जे लॉजिक्स असतात किंवा लिंक्स असतात तर त्या कळल्या. म्हणजे ते समजून घेऊन जे शिकणं असतं तर ते खेळघरात आल्यानंतर जास्ती कळालं. शाळेमध्ये आम्ही फक्त टेक्निकली शिकलो त्या गोष्टी, दुसऱ्यांना शिकवणं अशा पाठ मी नव्हतं शिकलो, तर ते खूप जाणवतं. आणि तुम्ही आणि अशी शाळा का निवडली तुम्ही? ट्रेडिशनल इथे जाऊन न करता खेळघर का निवडलं तुम्ही? मी जसं म्हटलं की सोशल फील्डमध्ये मी गेले खूप वर्ष काम करत होतेच, म्हणजे पण मी ते मुलांबरोबर कधी केलेलं नव्हतं. पण माझी मैत्रीण जिच्याबरोबर मी खूप वर्ष काम केलं तर ती खेळघरामध्ये काम करत होती आणि खेळघराचं तसं येऊन जाऊन काम मी पाहत होते. तर असं कधी ट्राय केलेलं नव्हतं, तर म्हटलं एज्युकेशनमध्ये आपण बघूयात आपल्याला जमते का, मुलांबरोबरचं काम जमते का. आणि त्याच्यामुळे मग इथे काम करायला वाटलं आणि जमलं ते असं वाटतं. तुम्ही आणि जेव्हा तुम्ही स्टुडंट होता तेव्हा तुम्हाला तुमच्या काय आशा होत्या? तुम्हाला पुढे जाऊन काय करायचं होतं? असं काहीच ठरवलेलं नाही, म्हणजे काहीतरी काम करायचं आहे आपल्याला असं ठरवलं होतं. पण ॲक्च्युली कुठल्या फील्डमध्ये जायचं, कारण माझं स्पोर्ट्स बॅकग्राऊंड पण आहे, तर म्हणजे 2-3 ऑप्शन होते, पण त्याच्यात मी काही असं ठरवलेलं नव्हतं की स्पोर्ट्समध्ये जायचं आहे किंवा ह्याच्यामध्येच आपल्याला, किंवा एज्युकेशन तर हा ऑप्शनच नव्हता माझ्यासाठी, की आपण कोणाला तरी शिकवायचं असं, तर हा ऑप्शन मी ठेवलेलाच नव्हता. अदरवाईज मी काही करायला तयार झालं असते. पण समाजाच्या दृष्टीने काही करायचं असं काही नव्हतं डोक्यात, असं काहीच नव्हतं. म्हणजे ॲक्सिडेंटली या फील्डमध्ये पडले, कारण कॉलेजमध्ये असं म्हणजे जस्ट आम्ही ग्रॅज्युएशन जेव्हा झालं तर त्यावेळेस एक आमच्या कॉलेजच्या ग्रुपमधली एक मुलगी होती जिला सोशल फील्डच्या ह्याच्यातनं एक इंटरव्ह्यू आणि काम आहे महाराष्ट्रामध्ये वगैरे असं ते प्रोजेक्ट होता एक, तर त्याच्यावरती काम करायचं असं, आणि त्यासाठी खूप मुली आणि लागणार होत्या. तर मग मी म्हटलं की ठीक आहे, आपल्याला काही ना काहीतरी करायचं होतं तर आपण जाऊन बघूयात. म्हणजे तेव्हा मी घरीही सांगितलेलं नव्हतं की असं काहीतरी मला करायचं आहे, पण त्या फील्डमध्ये पडलो, मग ते आवडायला लागलं आणि मग त्याच ह्याच्यातनं पुढे कंटिन्यू मला काम पण मिळत गेलं आणि ती आवड पण निर्माण झाली. असं मग ते ॲक्सिडेंटली त्या फील्डमध्ये आले. आणि तुम्ही म्हणलात तसं कधी कधी म्हणजे बिगेस्ट चॅलेंज असा काय आहे तुम्हाला, की मुख्य म्हणजे कसं सांगू तुम्हाला की जे कनेक्ट व्हायला कधी कधी अवघड होऊ शकतं, तर त्याविषयी मुलांबरोबर की या कामाबरोबर असं दोन्ही, म्हणजे मुलांबरोबर सुद्धा, कारण त्यांना तसं बॅकग्राऊंड असं नाही आहे,
घरनं जसं असतं तसं. तर त्या दृष्टीने बिगेस्ट चॅलेंज असा काय आहे तुम्हाला? आत्ता सध्या मला चॅलेंज असं वाटतो की म्हणजे जे आपण म्हणतो म्हणजे एक आदर्श जो दाखवतो आपण मुलांना किंवा इथली जी मूल्य आहेत तर ही मूल्य आम्ही 2 तासामध्ये नाही रुजवू शकत त्या. आणि म्हणजे ते ज्या वातावरणामध्ये 22 तास राहतात आणि आम्ही 2 तास जे काम करतो तर ते अजिबातच पूरक नाही आहे. पण मुलांना ॲटलिस्ट की ह्याही गोष्टी असतात म्हणजे मुलांच्या समोर जे रोल मॉडेल्स आहेत आत्ता जे आहेत की बाबा व्यसनं करणारी लोक आहेत त्यांच्या किंवा आजूबाजूला शिवाय देणारी लोक आहेत तर त्या ह्याच्यातनं त्यांना बाहेर करून काहीतरी एक विचार करायला लावणं आपण हे खूप चॅलेंज आहे. आणि त्यासाठी खूप पेशन्स ठेवायला लागतात. ते पेशन्स हे खूप चॅलेंजिंग वाटतं मला. कारण 10 वर्ष गेली म्हणजे सुरुवातीला मी जेव्हा जॉईन झाले होते तर तेव्हा म्हणजे माझी आणि मुलांची भांडणच व्हायची. म्हणजे आमची पहिल्या बॅच जर मला आठवते तर खूप भांडणं व्हायची. कारण असं काहीतरी करणं त्यांनी आणि आपली रेग्युलर मुलं जी चांगल्या घरातली आपण जी म्हणतो तर ती बघितली तर खूप फरक जाणवतो. म्हणजे इथं मुलं एकदम दंगाच करणार बसणारच नाही किंवा आणि मग आपल्याला मग शिस्त आणि या सगळ्या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट असतो ना की त्यांना शिस्त लावायची. पण आत्ता 10 वर्षानंतर असं वाटतं की नाहीच होणार आहे ती गोष्ट. कारण आपण 2 तासामध्ये खूप काही चेंजेस नाही करू शकणार आहे. पण ॲटलिस्ट त्यांना हे एक्सपोजर तरी मिळायला हवं की ह्याही गोष्टी समाजामध्ये असतात आणि ह्याही गोष्टी म्हणजे जशा वाईट गोष्टी तशा चांगल्या गोष्टी पण असतात आणि त्या चांगल्या गोष्टींचा हात धरून जर आपण पुढे गेलो तर नक्की आपण त्या गोष्टींवरती चालू शकतो. आणि अशा बऱ्याच बॅचेस आत्ता बाहेर पडल्यात की जी मुलं व्यसनं मारामारी ह्या सगळ्या ह्याच्यातनं बाहेर पडलेली तर ते बघून खूप चांगलं वाटतं. पण हा चॅलेंज आहे की त्या कार्यकर्त्याला तिथे खूप पेशन्सलीच काम करायला लागतं. म्हणजे तिथं चिडचिड करून किंवा मग ही मुलं अशीच असतात असं लेबलिंग करून नाही चालत. किंवा लेबल जेव्हा आपण करतो की हे मुलं असंच आहे तर त्याच्या घरातली परिस्थिती त्या ताईला माहिती असते किंवा त्या कार्यकर्त्याला माहिती असते त्याच्यामुळे ते असं वागत नाही. म्हणजे अशी खूप उदाहरणं आहेत की वस्तीमध्ये सुरुवातीला आम्हाला असं वाटायचं की का ही मुलं अशी वागतात ना म्हणजे एका जागी बसत नाही किंवा ऐकायची त्यांना सवयच नाही. एका जागी ते म्हणजे बसणार म्हणजे ते सारखं पळतच राहणार मग ते. तर असं असण्याच्या मागे घरची बॅकग्राऊंड पण आहे किंवा शाळेतलं पण काही गोष्टी असतात. तर हे समजून घेणं आणि मग त्याच्यावरती काम करणं मग तेव्हा ती मुलं असं वागतं त्याचा राग नाही किंवा मग ते नाही. पण हे समजून घ्यायला स्वतःवरती खूप काम करावं लागतं. तुम्ही आणि म्हणलात की सॅटिस्फॅक्शनचा तुम्ही थोडा मेन्शन केलं की म्हणजे जेव्हा मुलं तुम्हाला दिसतात सुधारताना तर सगळ्यात ह्या तुमच्या कामातलं तुम्हाला म्हणजे काय त्यातलं सॅटिस्फॅक्शन मिळतं? म्हणजे माझी लेटेस्ट एक केस होती. केस नाही म्हणता येणार पण एक मुलगा आहे की जो लहानपणापासून आम्ही बघतो की तो खेळग्राममध्ये येतोय आणि तो प्रचंड व्यसनांमध्ये अडकला होता. त्याच्यामुळे तो शिक्षणामध्ये 3 वर्ष तो नापास झाला म्हणजे शाळेत जातच नव्हता तो. तर 3 वर्ष आम्ही म्हणजे तो गेले 3 वर्ष त्याच्यावरती खूप काम केलं. त्याला काउन्सिलर बरं तो खूप सेन्सिटिव्ह आहे. त्याला सगळ्या गोष्टी कळतात की आपण हे सगळं करतोय ते चुकीचं करतोय किंवा या सगळ्या याच्यामध्ये आपण जे जवळची लोक आहेत त्यांना पण खूप दुखवतो हे सगळं त्याला कळतं. आणि आत्ता तो ॲक्च्युली 12वीच्या लेवलला आहे पण तो 9वी देतोय आता. पण ही सगळी परिस्थिती असताना सुद्धा त्याच्या ह्याच्यामध्ये कधी त्याला आम्ही असं म्हटलं नाही की खेळघरात यायचं नाही असं आम्ही कधी म्हटलेलो नव्हतं. खेळघर त्यांच्यासाठी ओपन आहे. तिथं मुलं स्वतःहून येतात त्यांना स्वतःहून यावंसं वाटतं. तर त्या परिस्थितीमधनं तो आता खूप बाहेर पडून तो शाळा शिकतोय आणि कंटिन्यू तो 9वीतच आहे तो आता. तर मग सगळ्यात अवघड कुठला भाग आहे तुम्हाला असं फ्रस्ट्रेशन वाटू शकतं किंवा तुम्हाला जास्त आनंद मिळतो असं थोडक्यात? फ्रस्ट्रेशन ह्याच्या संदर्भामध्ये वाटतं की शिक्षणाची जी काही परिस्थिती की घरामधलं वातावरण शाळेतलं वातावरण आणि ॲडोलेसन्स एज तर याच्यामध्ये कारण मी त्या मुलांबरोबर जास्ती काम करते म्हणून म्हणजे 8वी ते 10वीच्या मुलांबरोबर मी काम करते तर मला त्यांच्या ह्याच्यामध्ये हे जाणवते की एकदा अट्रॅक्शन मुलांचं असेल तर मारामारी भाईगिरी किंवा शॉर्टकट मनी हा जो चॅलेंज आहे तर याच्यातनं त्यांना बाहेर काढणं ही खूप अवघड गोष्ट म्हणजे सतत त्यांच्यावर त्या गोष्टी बोलायला लागतात. एका कम्युनिकेशनमधनं ते होत नाही आणि कुठल्याही बाहेरच्या व्यक्तीने त्यांना गरज म्हणजे असं ते जात नाहीत त्या व्यक्तींकडे आणि तो विश्वास पण नाही होतो. तर ही गोष्ट मला खूप असं वाटतं की तिथे खूप पेशन्सली काम करायला लागतं आणि जसं मी आत्ता ते उदाहरण सांगितलं तर तिथे खूप फ्रस्ट्रेशन आलं होतं की बाबा इतकी वर्ष आपण हा मुलगा बघतो इतका सेन्सिटिव्ह आहे पण तरीसुद्धा तो ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये अडकतो आणि शिवाय तो खेळघरामध्ये रेग्युलर आहे तरीसुद्धा या गोष्टी होतात तरीसुद्धा बदल दिसत नाही ते.
तर इथं खूप फ्रस्ट्रेशन येतं. पण जेव्हा असं बघतं की नाही, हळूहळू ही मुलं बदलतात, ही बाहेर पडतात त्या सगळ्या ह्याच्यातून, किंवा त्यांनी ज्या पद्धतीने तो बाहेर पडला, म्हणजे टोटल त्यांनी ते व्यसन जे करत होतं पूर्ण बंद केलं त्यांनी, शाळा परत तो कंटिन्यू करतो, तर ही गोष्ट खूप आनंददायी असते. मग असं वाटतं की अरे हां, म्हणजे आपल्याला जे करायचं ते आपण करतोय, असं एक समाधान वाटतं तिथे. आणि त्याच मुद्द्यावर शिक्षक म्हणून या परिवर्तनात स्टुडंट्सचा तुमचा काय रोल आहे, आणि म्हणजे तुम्ही कशा प्रकारे तुमच्याकडून त्यांनी व्हॅल्यूज घेतले पाहिजेत? मला असं वाटतं की मुलांबरोबर तुम्ही ॲज अ शिक्षक म्हणूनच्या रोलमध्ये, कारण शिक्षकांची संकल्पना त्यांच्या दृष्टीने की मारणारे असतात, आणि तर शिक्षक म्हणून न राहता आम्ही ताई म्हणतो, म्हणजे ते आम्हाला ताई म्हणतात. तर ताई हे एक नातं खूप चांगलं असतं. तर जरी मुलगे असतील तरी, म्हणजे 8वी ते 10वीच्या याच्यामध्ये मुलगे शक्यतो खूप ओपनली बोलत नाहीत, पण माझ्या गटातल्या मुलांबरोबर मला असं कधी जाणवलं कुठलाही प्रश्न, म्हणजे अगदी त्यांचे अफेअर्स असतील किंवा काही घरामध्ये काही झालेलं असेल तरी सुद्धा ते खूप मोकळेपणाने बोलू शकतात. तर ते वैयक्तिक संवाद खूप साधावा लागतो त्या मुलांबरोबर. आणि जेवढं मैत्रीपूर्ण नातं असेल, आणि ती मुलं माझ्याकडे 3 वर्ष असतात, चला 8वी ते 10वीपर्यंत 3 वर्ष असतात, तर खूप चांगलं बॉन्डिंग असतं. म्हणजे त्यांना ताई पूर्ण आतून बाहेरून माहिती असते की ताई कधी ओरडेल, किंवा कधी ती प्रेमाने बोलेल, किंवा कधी तिच्या डोक्यात काय चाललेलं असेल. तर हे मुलांना जसं ताईला ते ताई जसं मुलांना बघत असते, तसं ते मुलं पण ताईला ऑब्झर्व करत असतात, आणि मग त्या विश्वासावरती आणि त्या बॉन्डिंगवरती ते सगळ्या गोष्टी ठरत असतात. ते जर बॉन्डिंग चांगलं असेल तर मुलं खूप चांगल्या पद्धतीने ते व्हॅल्यूज घेतात. कारण ते बघत असतात ना, मुलं खूप पटकन जज पण करतात की अरे हां, ही ताई आपल्याला असं सांगते पण स्वतः नाही वागत आहे त्या ह्याच्यामध्ये. तर हे मुलं सांगतात पण, म्हणजे मी जर एखादी गोष्ट त्यांना कमिट केलेली असेल आणि मी जर ती नाही पाळली तर मुलं मला ते आठवण करून देत, तुम्ही म्हटलं होतं. तर ह्या व्हॅल्यूज बरोबर त्यांच्याबरोबर येतात. म्हणजे आपण त्यांच्याकडनं कसं एक्सपेक्ट करतो तसं ते पण आपल्याला करतात फोन जज. आणि ही खेळघरामध्ये आल्यानंतर ही मोकळीक त्यांना मिळते की त्यांनी त्यांच्या बाजू, म्हणजे जरी ताईचं चुकत असेल तर शाळेमध्ये अदरवाईज त्यांना ही कुठेही संधी नाही की शिक्षकांचं जर चुकलं, म्हणजे मोठी माणसं चुकतात हा एक जो असं, आणि मोठी माणसं ते मान्य करत नाहीत, पण खेळघरामध्ये त्यांना कधी असं जाणवतं मोठी माणसं चुकली तर ते चूक मान्य करतात आणि मग ते परत सुधारण्यासाठी, मग हा कुठेतरी नकळतपणे गेलेला संदेश असतो त्यांच्याकडून की मोठी माणसं चुकतात आणि ती परत येतात पण, असं नाही की बाबा आपणच फक्त लहानच चुकतो, असं एक त्यांच्याकडनं कधी येत. आणि तुमचे कोर गुण जे मुलांनी शिकले पाहिजेत असं तुमचं काय ध्येय आहे? मला असं वाटतं की मुलांनी ओपनली त्यांच्या सगळ्या प्रश्नांकडे बघायला हवं, विचारांनी त्यांनी सगळे प्रश्न सोडवायला हवेत, ना की शॉर्टकट कुठले वापरून त्यांनी ते सोडवायला पाहिजेत. तर ह्या 2 गोष्टी मला वाटतात. कारण अदरवाईज मुलांकडे स्किल्स खूप आहेत, फक्त ते योग्य मार्गाने ते चॅनलाइज होणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे आणि अर्थातच एवढ्या कठीण परिस्थितीतनं मुलं येतात, तर तुम्हाला काय दिसतं तुमच्या मुलांमध्ये, आणि म्हणजे त्यांचं पोटेन्शियल काय असेल ते तसं तुम्हाला काय दिसतं या मुलांमध्ये? मी म्हटलं की या मुलांमध्ये खूप स्किल्स आहेत आणि फक्त संधी मिळणं त्यांना, आणि थोडा एक चॅलेंज त्याच्यामध्ये असं वाटतं की कंटिन्युटी नसते या मुलांमध्ये. म्हणजे एखादी गोष्ट जर करायचं असेल तर त्याच्यासाठीचं जे एक त्यांना कंटिन्युटी लागते, सातत्य जे एक लागतं, तर तिथे खूप प्रश्न येतात मुलांचे, की मग ते मधनंच काहीतरी डायव्हर्ट पण होऊ शकतात आणि तो डायव्हर्शन खूप अवघड असतो. तर तिथं ती कंटिन्युटी राहायला पाहिजे. जर ती राहिली तर ही मुलं कुठेही, म्हणजे त्यांनी जर एखादी गोष्ट ठरवली तर ते कुठेही जाऊ शकतात, म्हणजे काहीही करू शकतात. पण नाही जर ठरवलं तर मग ते खूप आवरतात. आणि एखाद्याच्या आयुष्यात शाळेचं काय महत्त्व आहे, किंवा शाळा काय रिप्रेझेंट करते तुमच्या दृष्टीने? शाळा ही म्हणजे जिथं आपण लाईफमधला खूप भाग घालवतो, म्हणजे खूप वर्ष घालवतो, म्हणजे जवळपास 10-15 वर्ष आपण जर ॲज पर बघितलं तर 10-15 वर्ष आपण तिथे घालवतो. तर तिथे मला असं वाटतं की तो खूप महत्त्वाचा पार्ट आहे की जिथं मुलं चेंज होण्याची शक्यता जास्ती असते. तिथं जर आपण व्यवस्थित काम केलं, म्हणजे ॲज अ मोठी माणसं, लहानांकडून मी नाही म्हणत, पण ॲज अ मोठी माणसं म्हणून त्यांना समजून घेऊन जर या सगळ्या गोष्टी केल्या, अर्थात तिथे दोन्ही बाजूंकडनं प्रश्न आहेत, पण तरीसुद्धा मोठ्यांचा रोल हा जास्ती वाटतो मला तिथे. तर ते जर केलं तर म्हणजे ह्या सगळ्या संस्थांची गरज नाही पडायला पाहिजे असं वाटतं. कारण आज तिथे ते काम होत नाही म्हणून सगळ्या संस्था आणि या सगळ्या गोष्टींची गरज आपल्याला खूप वाटते. तर हे जर शाळेमध्ये जर झालं या सगळ्या गोष्टी तर खूप जास्ती चांगलं होईल असं वाटतं.
म्हणजे मुलांची जी इतकी वर्ष जातात की इकडे इकडे सगळीकडे तात्पळत ते कुठेतरी शोधत असतात किंवा ते प्रश्नांना तोंड देत असतात, तर ते समजून घेऊन जर केलं तर खूप फरक पडू शकतो असं मला वाटतं. एक्सलेंट. Okay. Thank you very Cool. much. खूप उत्तम. मलाही खरं ऐकायला खूप बरं वाटलं आणि